या मातीत मी जन्मलोय, वाढलोय, या मातीनं घडवलंय मला. एखाद्या आईशी जशी नाळ जोडलेली असती ना, तशी जोडली गेली आहे माझी या मातीशी. आणि या मातीची किंमत आहे, कारण मी शेतकरी. लाज नाही वाटत, अभिमानी शेतकरी असल्याचा. मामानी एक स्थळ आणलंय बघायचं का? बघायचं माझ्या हातात कुठे. आणि त्यांनी तुझा चांगला फोटो मागितलाय, आहे काय एखादा? हा, 12वी हॉल तिकीट साठी काढलेला. लायसन्स वर पण हातचे. काय बया, अरे लग्न करायचंय, बालविवाह नाही तर एकच नंबर. माझी फॅशन, माझी फॅशन. ए गण्या, बैल पोळ्याला बैल सजवली सजवतोय त्याला काढते. मिळेल त्या पोरी संग लग्न करायचं असतं शेतकऱ्याच्या पोरानं. तुला जर म्हणत होतो लय शिकू नको. बर शिकून शिकून काय शिकला? बी एस सी अग्री. आता पोरगी वाईना लग्नाला अग्री. आयुष्यभराची जोडीदार आपली असं फिलिंग कस काय येत? ती दिसली सगळं जग थांबल. तुझ्या अंगावर अशी फुलं पडायला लागतली सारखी सारखी. तुला तीच दिसेल फुल पिक्चर टाइप. मी साधा बी एस सी अग्री शेतकरी पोरग आहे. मला नोकरी नाहीच करायची, मला शेतीत मन रमत, त्यामुळे शेती नाही सोडता यायची मला. मान खाली घालून काय सांगताय मग? अभिमानाची गोष्ट आहे की मला असेच शेतीत वेगवेगळे प्रयोग करून गावाची शेती पुढे न्यायची. शेतात उत्पन्न किती मिळणार ते माहित नाही, हातात किती पडणार ते माहित नाही, पण नोकरीवाला महिन्याच्या महिन्याला तेवढाच पगार घेऊन घरी येणार. प्रेम असेल बरं का तुमचं, पण प्रेमानं पोट भरत नाही रे. एक गोष्ट लक्षात ठेव, तिचा विचार डोक्यातनं काढायचा, कारण आता ती माझी आहे. निघायचं. शेतकरी आहे हो साहेब, खडकाळ महाराणावर हिरवगार पीक उगवतो. एखाद्याच्या मनात प्रेम फुलवायला मला वेळ लागणार. उद्या जर शेती करणारी पिढीच निपजली नाही तर काय करणार आहे तुम्ही? खायला अन्नाचा कण नसन त्यावेळी काय खातात? पैसे नोटा. शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणून शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते, आणि राखून ती अशी मेहनतीनं कसायची असते. सगळ्यांपेक्षा वेगळे आहात तुम्ही राजवर्धनराव, माहिती तुम्हाला, अभ्यास आहे तुमचा. शिकवा की गावातल्या लोकांना, गाईड करा त्यांना. शेती आपली माय आहे, तिलाही देते आपल्याला. सगळ्या सिस्टीम मुळे बदनाम आहे शेती. आपण सगळ्यांनी एकत्र मिळून पिकवायचं आणि एकत्र विकायचं. एक दिवस हे बदलणार, मी ते बदलणार, आणि त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. बोला जय जवान जय जवान. यापुढे शेतकरी एक ब्रँड म्हणून जन्माला येणार आहे. ब्रँड बळीराजा.